हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू तिजारे कोचिंग क्लासेस. अगोदरच्या भागात आपण प्रॅक्टिस सेट 2.1 सॉल्व केलेला होता. त्यामध्ये काय होतं, 2 लाईन्स आणि एक ट्रान्सव्हर्सल असं असताना जे अँगल्स तयार होतात ते कोणते कोणते असतात हे बघितलं होतं. आज आपण बघू प्रॉपर्टीज ऑफ अँगल्स फॉर्म बाय 2 पॅरलल लाईन्स अँड अ ट्रान्सव्हर्सल. तर या ठिकाणी आपण घेतलेले आहे लाईन एम. काय हे घेतलेलं आपण, लाईन एम पॅरलल लाईन एन हे घेतलेलं आहे आणि लाईन एल अँड लाईन एल इज ट्रान्सव्हर्सल. एम आणि एन ह्या ज्या 2 लाईन्स आहे ह्या आहेत पॅरलल लाईन्स आणि लाईन एन एल ही आहे ट्रान्सव्हर्सल. तर अगोदरच्या ज्यात पाहिलं तर आपण 2 लाईन आणि त्यांची जर ट्रान्सव्हर्सल असेल तर अँगल्स त्या ठिकाणी फॉर्म होतात. कोणते कोणते अँगल्स तयार होतात, समजा आपण याला घेऊ 1, दिस इज 2, 3, 4, 5, 6, 7 अँड 8 असे 8 अँगल्स त्या ठिकाणी तयार होतात. तर आपण या अँगल्सला आता नावं देऊया, मीन्स इंग्लिश अल्फाबेटमधले नावं देऊ. टोटल अँगल्स किती तयार होतात, 8 अँगल्स टोटल तयार होतात. तर यातला आपण नावं देऊया अँगलला. सपोज दिस अँगल इज ए, बी, सी, डी, ई, एफ, जी अँड एच. कोणते कोणते अँगल्स तयार झालेले आपण पाहिले होते. करस्पॉन्डिंग अँगल्स तयार होतात हे पाहिलं होतं आपण. काय पाहिलं होतं, करस्पॉन्डिंग अँगल्स. आता जर 2 लाईन ह्या जर पॅरलल असतील आणि त्यांची जर एक ट्रान्सव्हर्सल असेल तर करस्पॉन्डिंग अँगल्स हे कॉन्ग्रुएंट असतात. कॉन्ग्रुएंट मीन्स त्यांचे मेजरमेंट सेम असतात, म्हणून आपण त्याला कॉन्ग्रुएंट असं वर्ड दिलेलं आहे. आता या ठिकाणी बघा, पहिली जी पेअर आहे करस्पॉन्डिंग अँगलची, समजा आपण एचा करस्पॉन्डिंग अँगल कोणता राहील, ई राहील. मीन्स अँगल ए कॉन्ग्रुएंट टू अँगल ई. नंतर दुसरी पेअर करस्पॉन्डिंग अँगलची अँगल बी अँड अँगल एफ. अँगल बी करस्पॉन्डिंग टू अँगल एफ, विच इज थर्ड पेअर. थर्ड पेअर इज अँगल डी अँड अँगल एच. अँगल डी congruent angle H. And there is also fourth pair of corresponding angles, which is this is angle C and angle G. Angle C congruent angle G. C and G. These are corresponding angles. Corresponding angles जर 2 लाईन जर पॅरलल असतील आणि त्यांना जर एक ट्रान्सव्हर्सल असेल तर करस्पॉन्डिंग अँगल्स हे कॉन्ग्रुएंट असतात. नंतर आपण आणखी कोणत्या प्रकारचे अँगल्स बघितले होते, अल्टरनेट अँगल्स. अल्टरनेट अँगल्स. अल्टरनेट अँगल्सचे आपण 2 प्रकार बघितलेले होते. कोणते कोणते आहे 2 प्रकार, एक आहे इंटेरियर अल्टरनेट अँगल आणि दुसरा आपण टाईप बघितला होता एक्सटेरियर अल्टरनेट अँगल. तर हे जे अल्टरनेट अँगल्स आहे मीन्स इंटेरियर अल्टरनेट अँगल्स अँड एक्सटेरियर अल्टरनेट अँगल्स, तर हे दोन्ही प्रकारचे अल्टरनेट अँगल्स जर या 2 लाईन पॅरलल असतील आणि त्यांची जर ट्रान्सव्हर्सल असेल तर अल्टरनेट अँगल्ससुद्धा कॉन्ग्रुएंट असतात. आता बघू या ठिकाणी आपण इंटेरियर अल्टरनेट अँगल्स कोणते आहेत, कोणत्या कोणत्या पेअर्स आहेत बघू. इंटेरियर अल्टरनेट अँगल्स मीन्स आतल्या साईडला अल्टरनेट अँगल्स मीन्स अँगल सी अँड अँगल ई. अँगल सी कॉन्ग्रुएंट टू अँगल ई, एक ही पेअर आहे. आणि दुसरी इंटेरियर अल्टरनेट अँगलची अँगल डी अँड अँगल डी कॉन्ग्रुएंट अँगल एफ. तर ह्या 2 पेअर इंटेरियर अल्टरनेट अँगलचे असतात आणि अल्टरनेट अँगल्स हे 2 लाईन जर पॅरलल असतील तर ते कॉन्ग्रुएंट असतात. आता बघू आपण एक्सटेरियर अल्टरनेट अँगल्स. तर यांच्या पेअर्स कोणत्या आहेत,
एक्सटेरियर अल्टरनेट अँगल्स. सपोज समजा आपण ए हा अँगल कन्सिडर केला, मीन्स अँगल ए आपण काय बघितलं, अल्टरनेट अँगल्ससुद्धा कॉन्ग्रुएंट असतात. मीन्स अँगल ए कॉन्ग्रुएंट अँगल. आता याचा एक्सटेरियर अल्टरनेट अँगल कोणता होईल, अँगल जी. अँगल जी. आणि दुसरी पेअर अँगल बी कॉन्ग्रुएंट अँगल. बीचा एक्सटेरियर अल्टरनेट अँगल कोणता होईल, अँगल एच. अँगल एच मीन्स अल्टरनेट अँगल जसे करस्पॉन्डिंग अँगल्स कॉन्ग्रुएंट असतात तसेच अल्टरनेट अँगल्ससुद्धा कॉन्ग्रुएंट असतात. आणि आपण तिसरा टाईप बघितला होता अँगल्सचा, तो कोणता होता, इंटेरियर अँगल्स. ओनली इंटेरियर अँगल्स. आता इंटेरियर अँगल्स मीन्स समजा डी आणि ई, सी अँड एफ हे आहेत इंटेरियर अँगल्स. तर इंटेरियर अँगल्स हे सप्लिमेंटरी असतात. सप्लिमेंटरी मीन्स त्यांचे ॲडिशन 180 मीन्स अँगल डी प्लस अँगल आपल्याला 180 मेजरमेंट लिहितो म्हणून आपण मेजर ऑफ अँगल डी असे लिहू शकतो. मेजर ऑफ अँगल डी प्लस काय येईल, मेजर ऑफ अँगल ई. मेजर ऑफ अँगल ई कसे असतात हे एकमेकांना, हे दोन्ही अँगल सप्लिमेंटरी असतात. सप्लिमेंटरी मीन्स दोन्ही याचे ॲडिशन 180 इक्वल टू 180 डिग्री. अशीच आणखी दुसरी पण पेअर आहे आपल्याला दिसते या ठिकाणी, सी अँड एफ. सी अँड एफ हे कसे आहेत, इंटेरियर अँगल्स. तर यांचीसुद्धा हे सुद्धा एकमेकांचे सप्लिमेंटरी अँगल्स असतात. सप्लिमेंटरी मीन्स त्यांची ॲडिशन 180 मीन्स अँगल सी, मेजर ऑफ अँगल सी, मेजर ऑफ अँगल सी प्लस दुसरा अँगल कोणता, मेजर ऑफ अँगल सी प्लस मेजर ऑफ अँगल एफ इक्वल टू 180 डिग्री. म्हणजे स्वतः या ठिकाणी प्रॉपर्टी कोणत्या बघितल्या आपण, पॅरलल लाईन्स आणि ट्रान्सव्हर्सल मिळून करस्पॉन्डिंग अँगल्स कॉन्ग्रुएंट असतात. अल्टरनेट अँगल्स मीन्स 2 टाईप्सचे असतात, इंटेरियर अल्टरनेट अँगल अँड एक्सटेरियर अल्टरनेट अँगल. तर हे दोन्ही प्रकारचे अल्टरनेट अँगल्स कसे असतात, कॉन्ग्रुएंट असतात. देन इंटेरियर अँगल्स कसे असतात, हे असतात सप्लिमेंटरी अँगल्स. सप्लिमेंटरी मीन्स त्यांची ॲडिशन जी आहे ही ॲडिशन किती असते, 180 म्हणून आपण त्यांना म्हणतो सप्लिमेंटरी अँगल्स. आपल्याला एकत्र कसं सांगता येईल, करस्पॉन्डिंग अँगल्स इफ लाईन्स आर पॅरलल देन करस्पॉन्डिंग अँगल्स अँड इंटेरियर अँगल्स आर कॉन्ग्रुएंट बट corresponding angles and alternate angles are congruent and but interior angles are supplementary. तर अशा प्रकारे आपण यांच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत मीन्स प्रॉपर्टीज ऑफ अँगल्स फॉर्म बाय 2 पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल हे बघितलं. चला तर याची आपण प्रॅक्टिस करूया. त्यासाठी आपल्या बुकमधील बघू आपण प्रॅक्टिस सेट 2.2.